नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा सुंदर माझ्या कोकणातलं गाव या सिरीजमध्ये. आज आपण एक नवीन गाव घेऊन आलो आहोत आपल्या सिरीजमध्ये आणि त्या गावाचं नाव आहे वाडंबा. वाडंबा हे गाव तालुका म्हसळा, जिल्हा रायगड यामध्ये मोडते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सालविंदे ताडाची वाडी हे गाव दाखवलं होतं. सालविंदे ताडाची वाडी इथून एक वरती रस्ता जातो आणि या रस्त्यालगतच हे गाव आहे. अजून एक रस्ता जो आहे हा डायरेक्टली म्हसळ्यापासून शिवधन रोडवरून वाडंब्याला येतो. वाडंबा हे गाव पनवेलपासून 132 किलोमीटर अंतरावर आहे, तर पनवेलपासून फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. गावासाठी जवळची बाजारपेठ म्हणजे म्हसळा बाजारपेठ. तर आज आपण पाहणार आहोत वाडंबा गाव, वाडंबा गावच्या आजूबाजूचा निसर्ग, गावामधील मंदिर, गावामधील होळीचं स्थान व गावाचा कंप्लीट ड्रोन व्ह्यू. वाडंबा या गावात 40 ते 50 घरं आहेत आणि लोकसंख्या म्हणायला गेलं तर जवळपास 200च्या आसपास लोकसंख्या आहे. आपण ज्या आज रस्त्याने जात आहोत हा सालविंदेवरून जाणारा रस्ता आहे. तुम्हाला जर तुमच्याही गावाचा असाच व्हिडिओ बनवायचा असेल तर आम्हाला नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा किंवा आपल्या इंस्टाग्राम ID natureswing26 याला डायरेक्ट मेसेज करा. आपण तुमच्या गावाचा एक असाच व्हिडिओ बनवूया. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण पोहोचलो आहोत वाडंबा या गावामध्ये. गावाच्या सुरुवातीलाच होळीचं स्थान आणि त्या साईडलाच आहे राधाकृष्णाचं मंदिर. आणि हे आहे गावदेवी जाक माता देवस्थान. चला तर आता पाहूया गावातील अंतर्गत रस्ता आणि वस्ती. चला तर मग पाहूया या गावाचा एक ड्रोन व्ह्यू.